हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू प्रीतीज किचन. माझे खाद्य यात्रा. आज पुन्हा एक नवीन रेसिपी. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. श्री गजानन महाराजांच्या पुण्यनगरी येथील सुप्रसिद्ध अशी शेगाव कचोरी अगदी सोप्या पद्धतीने. सुरुवातीला इथे मी 3 कप मैदा घेतला आहे. त्याला आपल्याला चाळणीच्या साह्याने चाळून घ्यायचं आहे. तर आता इथे मैदा चाळून झालेला आहे. यात मी इथे चवीनुसार मीठ आणि गरम तेलाचं मोहन घालणार आहे. 2 चमचे गरम तेलाचं मोहन घालते आहे. आणि नंतर आपल्याला आधी मैद्यामध्ये हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. परत नंतर थोडं तेल घालते आहे आणि नंतर मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून त्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. हा गोळा खूप मऊ पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. तर अशा प्रकारे गोळा मळून झालेला आहे आणि इथे मी झाकून ठेवणार आहे त्याला थोड्या वेळ. आता इथे आपल्याला कचोरीसाठी मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे 1 चमचा सौंफ आणि 1 चमचा धणे याची आपल्याला जाडसर भरड वाटून घ्यायची आहे. इथे 7 ते 8 मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि थोडा आल्याचा तुकडा याला सुद्धा मी खलबत्त्यात वाटून घेणार आहे. तुम्ही मिक्सरला सुद्धा लावू शकता, पण कचोरी खाताना त्याचा वेगळाच स्वाद येतो, म्हणून मी याला खलबत्त्यात वाटून घेणार आहे. आता इथे मी कढईमध्ये 1 चमचा तेल टाकलेला आहे. या तेलामध्ये मोहरी आणि जिऱ्याची मी फोडणी देणार आहे. अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी छान तडतडायला लागली की त्यामध्ये आपण जे मिरचीचं जाडसर असं वाटलेलं जे होतं वाटण ते इथे आपण तेलामध्ये परतवून घेणार आहोत. छान परतवून झालं की इथे धणे आणि सोपचं सुद्धा जाडसर वाटण इथे टाकणार आहोत. त्याला सुद्धा तेलामध्ये छान परतवून घेणार आहोत. छान खमंग सुगंध दरवळतो. आणि नंतर इथे मी अगदी थोडं तिखट घालते. तिखट हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण मिरचीच आपण जास्त घातलेल्या होत्या. तुम्ही इथे ते पण आवडल्यास घाला, नाहीतर नको. तर मी थोडी हळद आणि चवीनुसार मीठ. तर आता हे सगळा मसाला आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. जेव्हा कचोरी करतो तेव्हा घरामध्ये खूप छान सुगंध दरवळतो. आणि नंतर मी इथे 1 कप चण्याच्या डाळीचं पीठ म्हणजे बेसन हे आपण आता या मसाल्यामध्ये लहान आचेवर छान खमंग भाजून घ्यायचं आहे. खमंग भाजताना त्याचा रंग हळूहळू बदलत येतो आणि आपलं हे स्टफिंगचं मसाला हा तयार होऊन येतो. तर आता इथे भाजून झालेला आहे आणि मी इथे थोडंसं पाण्याचा फुलवा देणार आहे, म्हणजे छान आपलं बेसन शिजतील त्याच्यावर. तर अशा प्रकारे मी हे पण मिक्स करून घेते आहे आणि नंतर झाकण ठेवून त्याची एक वाफ काढून घेणार आहे. त्याला छान मऊ करून घेणार आहे, म्हणजे काही गाठी पडता कामा नये. तर आता हे मिक्स करून झालेलं आहे आणि वाफ काढून घेणार आहे. वाफ काढून झाल्यानंतर हे जे आपले इथे दिसत आहे ते सगळं मसाला आपल्याला मोडून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मऊ करून घ्यायचं आहे आणि थंड करायला ठेवूया. त्यानंतर इथे जे मैद्याचं आपण हे कणिक भिजवून ठेवली होती ती आपण छान परत एकदा मऊ करून घेऊया आणि आपल्या कचोरीसाठी गोळे तयार करून घेऊया. तर इथे मी गोळे तयार करून घेते आणि नंतर जे स्टफिंगसाठी मसाला केला होता त्याचे सुद्धा छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया, म्हणजे मैद्याच्या पारीमध्ये ते मधोमध ठेवून आपल्याला लाटायला सोयीस्कर होईल. तर आता मैद्याचा थोडा मोठा गोळा घेतला आहे. अशा प्रकारे बोटाच्या साह्याने मी मधोमध त्याला असं गोल गोल फिरवून मी त्यामध्ये हे आपण मसाला ठेवून घेणार आहोत. तर अशा प्रकारे ही मैद्याची पारी तयार करून झालेली आहे आणि इथे मधोमध मी हा मसाला ठेवते आहे. शेगावची कचोरी ही खायला खूप छान लागते आणि माझ्याकडे ही सगळ्यांचीच आवडते. तर अशा प्रकारे गोळा करून घेतलेला आहे. वरचा एक्स्ट्रा भाग आहे तो सुद्धा दाबून घेतलाय. थोडं पीठ भुरकवून त्याला अशी पातळ आपल्याला लांब आकाराची लाटून घेणार आहोत. शेगावची कचोरी ही अशीच मोठी आणि आकाराला अशीच पातळ असते. तर लाटून तयार आहे. दुसरं सुद्धा मी एक परत तयार करून दाखवते कचोरी. अशा प्रकारे गोल छान दुमडून घेतलं आणि वरचा एक्स्ट्रा भाग सुद्धा दाबून घेतला आहे आणि अशा प्रकारे सगळ्या बाजूने गोल आकाराची अशी लांब मी कचोरी लाटून घेतलेली आहे. मिरच्या उडू नये म्हणून मी त्याला एक बारीक काप करून घेते आहे आणि नंतर ते तळून घेणार आहोत. तेल इथे आधी चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झालं किंवा आपण लहान आचेवर त्याला मस्तपैकी दोन्ही बाजूनी छान लाल रंग येईस्तोवर आपल्याला तळून घ्यायची आहे.
तर अशा प्रकारे चमच्याच्या साह्याने सुद्धा मी वरतून तेल घालून दोन्ही बाजूनी ही कचोरी तळून घेणार आहे. गरमागरम कचोरी खायचा आनंद काही वेगळाच आणि शेगावची कचोरी म्हटलं काय बात आहे. तर अशा प्रकारे बघत असाल मी कचोरी तळून घेते आहे. रंग सुद्धा खूप छान आलेला आहे आणि मिरच्या सुद्धा तळून घेणार आहे. मिरच्या तळून घेतल्यावर त्याच्यावर थोडंसं मीठ भुरकवून मस्त गरमागरम कचोरी सोबत त्याचा आस्वाद तुम्ही घ्या. तर ही आपली कचोरी मधोमध कशी छान प्रकारे त्याचं सारण सगळ्या बाजूने लागलं आहे हे तुम्हाला मी दाखवते. कशी वाटली याची रेसिपी? आवडली ना? एक नंबर. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा आणि आवडली असल्यास कमेंट्स मध्ये मला नक्की सांगा, कारण तुमचे कमेंट्स हे मला नवीन रेसिपी बनवण्यासाठी प्रोत्साहन देत असते. तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपी सोबत. धन्यवाद.